जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। भुसावळ शहरात झालेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी 8 संशयितांविरुद्ध भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून या 8 संशयितांपैकी एक भुसावळमधून तर दुसऱ्या संशयितास गुजरातमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना धुळे जिल्ह्यातील साक्री येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे। राजीव सूर्यवंशी व विनोद चावरिया असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे असून या हत्याकांडात अजून किती लोकांचा सहभाग आहे याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे। काल जो रात्री आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे भुसावळ शहर पोलीस स्टेशनला, तर त्या गुन्ह्यामध्ये तपास करत असताना एकूण 8 आरोपींचे नावं आहेत त्याच्यामध्ये FIR मध्ये दिलेली। त्याच्यातले 2 आरोपींना आपण आज ताब्यात घेतलेलं आहे। त्याच्यातले 1 आरोपी त्यांना भुसावळ शहरातूनच ताब्यात घेतलं आणि 1 आरोपी आहे ते त्यांना आपल्याला माहिती मिळाली होती की ते गुजरात इकडे जात आहेत आणि साक्रीच्या जवळ त्याचं लोकेशन असताना आपण ट्रेस केलेलं होतं आणि तिकडे साक्री पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे। त्यांना आम्ही माहिती दिली होती की साक्री इथे ते एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत, तर साक्री इकडं त्या टीमने आपल्या त्यांना साक्री पोलीस स्टेशनच्या टीमने ताब्यात घेतलेलं आहे। आपली टीम आता तिकडनं त्यांना घेऊन येत आहे। सर, ते 2 आरोपींना अटक केलेलं आहे, त्यांचं नाव काय आहे? फिर्यादीमध्ये दिलेले आहेत त्याच्यापैकी 1 राजू सूर्यवंशी यांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि विनोद चावरिया आहे त्यांना दोघांना अटक आपण ताब्यात घेतलेलं आहे। आता प्रथमदर्शनी FIR मध्ये त्यांनी 8 लोकांची नावं दिलेली आहेत आणि इतर 2 ते 3 असं दिलेलं आहे, परंतु आपण खात्री करत आहोत CCTV फुटेज आणि किंवा इतर तांत्रिक विश्लेषण करून आपण त्याच्यात चेक करत आहोत की प्रत्यक्षात किती आरोपी आहेत, किती जणांचा सहभाग आहे, कुणाचा त्याच्यामध्ये कटामध्ये सहभागी आहे का, किंवा पूर्वतयारीमध्ये दुसरे कुणी आरोपी आहेत का, अजून याच्याबद्दल पण आपण तपास करत आहोत। हां, घटनास्थळाचे ते आता तपासाचे डिटेल्स आहेत, त्यामुळं जास्त तपशिलामध्ये सांगता येणार नाही, पण काही बाबी आम्हाला मिळालेल्या आहेत पुराव्याच्या दृष्टीने। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार। अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल डे नाइट वाटर पार्क चले? हाँ, पर कैसे? आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है। पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ। पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859। झूलेलाल वाटर पार्क एंड रिसोर्ट, अनुभूति स्कूल के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।